ते इतके वर्ष त्यांनी खै खै केले आपल्या वर्ल्ड रेकॉर्ड आणतो आम्ही सांगितलं तांगे सांगतो बस ना म्हणजे तुम्ही 550 दिवस पसंत केले तांगे डिक्शनरी तू बस ना ताजी किती नवीन कर का पडताल तांका असं तऱ्हेची परिस्थिती तांका निर्माण झाल्या त्यातून आम्ही सांगलं त्या आणि आमचे नक्का कोण दिवचे दिता तो दिवो तुमगेल किती आम्ही आणि वापस रेकॉर्ड करचे पत ना कसन आमगेल समाजान परिश्रम केले त्या परिश्रमात तुम्ही रेकॉग्नाइज करत असल्यावर मात्र आम्ही एक्सेप्टन्स घेताची त्या रेकॉर्ड जाऊ का म्हणजे किती आणि एककडे वट्ट पोरगेन कर म्हळ्यार आम्ही करचे रेडी नाची आम्ही रेकॉर्ड करचे खांग बशील नाची आम्ही रामाक गौरव समर्पण करचे खांग बशील त्या गौरव समर्पण तू रेकॉग्नाइज करता जाल्यार आम्ही एक्सेप्ट करताची नाजाल्यार तुगेल रेकॉर्डय नाका आणि तसंय नाका आमगेल वेट इन द बुक ऑफ रेकॉर्ड आणतो केन्ना नोंद जाल्या म्हणजे आम्ही तेन्नाची ताका उत्तर दिल्ले कडे तांगे एडज्युडिकेटरा तांगून दिले तांगे अनेक लोकांना कोणा जावका तुम्ही ध्यान दिया कसन जावका तुम्ही फायदा कित्याक म्हळ्यार आमगेले पहिलेची त्यांनी कसकसन प्रश्न विचारताची त्या प्रश्नाचे उत्तर आम्ही 18 महिन्या पहिल्याचे तुमको 2 बुक देऊन गेलो तुमचं संकल्प पुस्तक आम्ही त्यांना दिले आणि त्याची जी त्या घेऊन गेलो त्यांनी एक्सेप्टन्स केले की तुमगेल रेकॉर्ड करेक्ट असा क्लीन असा आणि आम्ही तुमका वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डान तुमका रेकग्नाइज दिता आणि आज ही तांगेल ईमेल आयले आणि वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड लंडन आणि त्यांनी इन्व्हाइट केले लंडन ब्रिटिश पार्लिमेंटान तू ते सर्टिफिकेट ऑफिशियली थंय घेवची किती त्यांनी आमंत्रण दिले आसा आम्ही वचनाचे म्हळ्यार आम्ही वचना ना तुम्ही लागतले स्वामी लंडन वता म्हणून स्वामी लंडन ना आमचं लंडन उठूच अयोध्या उठू पर्तगाळीच्या दुसरे लंडन दुबई अमेरिका खंयचे आमकां उठोवची रामाल पांयमुळान तुची आमगेले स्वर्ग नाजाल्यार हे विश्व उठोवची रामाल पांयमुळान तो आसा बाकी खंयचे ना किंतु मठा तर्फे ना आम्ही प्रतिनिधीक थंय पेटयताची आणि सर्व ही समाज बांधवाल तर्फे ना तो प्रतिनिधी तुमगेल तर्फे ना तो थंय सर्टिफिकेट ब्रिटिश पार्लिमेंटान तुची घेवचो तसं एक तशी आमगेल प्रधानमंत्री प्रोटोकॉल फक्त असं कितले स्ट्रिक्ट प्रोटोकॉल असता कितले प्रोटोकॉल असता ती लोक म्हणटा रोड शो काढताना मिगेल खातीर जेवण पळोवचे आयले दूर दूरच्या म्हणून तो देव तांगेले शेक हँड करून घेवन वता हे रामा गुण राय लाडवका जाल्यार गुण आमगेले स्वाम्या पळय स्वाम्याक एक प्रोटोकॉल आसा शिष्टाचार आसा कोणाक मंत्रक्षेप दिवचे जाल्यार स्वाम्यान पिठेरी बसून मंत्रक्षेप दिवचे आमी वचून घेवचे स्वाम्याक इतलें औदार्य म्हळ्यार कोणाक जायना अस्वास्थ्य आसा अनारोग्य आसा अंगवैकल्य आसा तांकां स्वाम्याक येवन मंत्राक्षेप घेवचे जायना म्हणल्यार स्वामी थंय वचून मंत्राक्षेप घेवचे अस्सल गुण खंयची संतान करून पळोवचें मेळटा अस्सल स्वामी आमकां मेळ्ळेलें आपलें भाग्य ताका आमगे प्रार्थना इतलेची आमगेल देशाक नरेंद्र मोदीन कसं एक प्रधान जावपा राय आसता आमगेल्या समाजाक विद्याधीश तीर्थ स्वाम्यान कसं एक संत जावपा पुनः इदं श्लोक उच्चार करते रामपादाब्ज संलग्नं शान्तं दान्तं प्रियं वदं विद्याधीश गुरुं वन्दे मृदुपूर्वं प्रभाषणं सांगते आवा स्वामी स्मरण करते स्वामीला आशीर्वाद करते नारायणं जानकी वल्लभं नाम नारायण
कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान खाते नहीं, वेद शबरी के जैसे खिलाते नहीं, वेद शबरी के जैसे खिलाते नहीं। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, नम नारायणं जानकी
Thank you.
संगी ना कोई संगी आरती करूं ना कोई संगी आरती संगी ना कोई संगी आरती संगी जल्दी हरि बोले रघुवर
से मैं कीर्तन सुनते हुए आ रही हूँ, लेकिन जब मैं अपने भाइयों को, अपने भक्तों को, जो सहभक्त हैं हमारे, हम सभी जितने भक्त हैं, सभी लोगों को नाचते हुए देख रही तो बहुत मन करा कि मैं गाऊं।